तेच पडतं. हा असं देतो. आज किल्ल्याला बघायला जायला किती वाजता चालू करतात? सकाळी 9 वाजल्यापासून 9 वाजता किती वाजेपर्यंत? 5 वाजेपर्यंत भरती 6 भरती बिरतीचं काय नसते ना त्याला? भरती बिरती किती होत्या? नाही नाही तसं काही नाही त्याला हो जायला. नाही ना? भरती येणार आता 8च्या नंतर. हा? रात्री 8च्या नंतर भरती. आज किती लोक वस्ती आहे तिथे? खूप आहेत. कायमची राहायलाच आहेत ना? हो कायमचे राहायलाच. मग त्यांना या जायला होड्याच त्यांच्या वॉर्ड आहेत काय? नाही नाही इतिहास त्यातनं त्यांचे पैसे घेतात हा त्यांचे ते पैसे घेतात.